काँग्रेसीच्या फुडाऱ्यांनी आयतारा स्मृती इराणीच्या हॉटेला भायर निदर्शनां केली। स्मृती इराणीच्या बेकायदेशीर हॉटेलाची जो मेरेन चौकशी जायना तो मेरेन हॉटेल बंद दवरपाची मागणी काँग्रेस फुडाऱ्यांनी केली। ये लॉक आज मारपाची गरज आहे। लॉक मार रे, लॉक मारून घ्या रे, आम्ही भितर आहे ना मरे, लॉक मार रे, साईड करा तुम्ही। अरे लॉक मारता मग लॉक मार काम केलं, लॉक मारता हे बेकायदेशीर आमका आयज लॉक पाहिजे पण थोडे येतो ना आम्ही आहोत ना बोल असून या पण ना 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 आम्ही मारता नाला लॉक दिरे तकत मान्य मरे बेकायदेशीर राहते इज ऑलरेडी क्लोज अशिले एक तुम्ही काय करा तुम्ही वर काम केले फक्त प्रोटेक्ट करण्यासाठी लॉक मार